आणि प्रार्थनेने सुरुवात करूया आपण. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. एक सेकंड. हरे कृष्ण. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. प्रार्थना म्हटलेली आपण, हा प्रणाम मंत्र असतो, प्रभुपादांचा प्रणाम मंत्र आहे. आपण पुढे जाऊन जाणणार आहोत त्याच्याविषयी. मी हा ग्रुपवरही नंतर शेअर करेन. त्याच्या अर्थासह आपण त्याला जाणून घेऊया. त्याच्यानंतर जो म्हटला तो पंचतत्व मंत्र म्हटला होता आणि हरे कृष्णाच्या महामंत्राला शेवटी जो म्हटला तो हरे कृष्णाचा महामंत्र होता. तर आपण आता सुरुवात करण्यापूर्वी आज थोडीशी आपण ओळख करून घेणार आहोत, म्हणून याला ओरिएंटेशन डे म्हटलंय. जरी तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसत असलं तरी तुम्हाला सर्व मराठीमध्येच समजावलं जाणार आहे. हे श्री श्री राधा गोविंद यांची मूर्ती आहे, ज्या इस्कॉन मँगलोर, आता इस्कॉन आणि कुठून आहे उपक्रम या सर्वांविषयी आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण त्याआधी भगवंतांच्या चरणी साष्टांग दंडवत करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया अध्ययन वर्ग सुरू करण्यापूर्वी. म्हणून भगवंतांना श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमलाही 35वी बॅच चालू आहे. खूप आनंद होतो आहे सांगताना. आणि भगवंतांच्या कृपेने आणि इस्कॉनची पूर्ण टीम जी मी म्हणतेय की ज्यांचे अथक परिश्रम आहेत हा उपक्रम पुढे नेण्यामध्ये, त्या सर्व टीमला माझा सादर प्रणाम आहे. आतापर्यंत जून 2020 ज्या कोविड सारख्या भयानक फेज मधनं आपण गेलो, त्या पॅन्डेमिक मध्ये श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि आज भगवंतांच्या आशीर्वादाने या उपक्रमाला जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष पूर्ण होऊन आता ही 35वी बॅच. दर महिन्याला फक्त एखादा महिन्यामध्ये खंड झाला असेल, पण हा दर महिन्याला 18 दिवसांचा उपक्रम असतो. आणि हा 18 दिवसांचा जणू यज्ञ असतो की ज्याचा संकल्प आज तुम्हाला सुद्धा घ्यायचा आहे. हँड रेज केलेल्यांना माझी विनंती आहे की मी सगळ्यांना आता अनम्यूट करू शकत नाही एकाच वेळेला, तर सगळ्यांना मी वेळ देणार आहे. अध्ययन वर्गाच्या शेवटी आपण 15 मिनिटं वेळ घेऊया. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का ते मला चॅटमध्ये सांगाल का प्लीज? हरे कृष्ण.
सगळ्या भक्तांना माझा आवाज व्यवस्थित येतोय का? ओके. धन्यवाद नेहा माताजी, धन्यवाद मोनिका माताजी, तेजस प्रभूजी, अण्णा प्रभूजी, स्मिता माताजी, सगळ्या माताजी प्रभूजी धन्यवाद. तुम्हाला आवाज क्लिअर येतोय हे. तुम्ही फीडबॅक दिल्याबद्दल, रिप्लाय दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. तर आपल्याला आज थोडीशी ओळख करून घ्यायची आहे. आपला हा अध्ययन वर्ग कसा असणार आहे, त्याचं स्वरूप काय असणार आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मवर जे तुम्ही सर्वांनी झूम या ॲपच्या माध्यमातूनच इथे जोडले गेलेलो आहोत आपण आणि याच्यावरतीच हा अध्ययन वर्ग पुढचे 18 दिवस सलग चालू असणार आहे. कसं असणार आहे त्याचं स्वरूप आणि कुठून सुरुवात झालेली आहे, काय असणार आहे त्याच्यामध्ये आणि कशाप्रकारे आपण या कुठल्या मंदिरातर्फे हा उपक्रम आहे, या सर्वांविषयी आपण थोडीशी एक सुरुवातीचे एक 15-20 मिनिटं थोडी माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण लगेचच पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर मी अध्ययन वर्गाला सुरुवात करते. थोडे भक्त जॉइन होत होते म्हणून वाट बघत होते. 3:30 वाजून गेलेले आहेत. आपण अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. मग सगळ्यात पहिले मला जाणायला आवडेल सगळ्यांकडून, की तुम्ही सर्वजण भगवद्गीतेच्या या अध्ययन वर्गाला आलेला आहात, जे इस्कॉन तर्फे आहे. मग हा इस्कॉनचा कोणी मला सांगू शकेल का फुल फॉर्म काय आहे? इस्कॉन म्हणजे काय? कोणा भक्तांना माहिती आहे इस्कॉन म्हणजे काय? चॅटमध्ये उत्तरं द्या. मी सगळ्यांना अनम्यूट करणं खूप कठीण आहे एकाच वेळेला. कारण एकदम माझ्या अ, कानावर जर सगळ्यांची उत्तरं आदळली तर मला समजणार नाही. तर सांगू शकाल मला कोणीतरी चॅटमध्ये उत्तरं? हरे कृष्ण सगळ्यांना. मी माताजी आहे, रमेश प्रभूजी. पूजा माताजी, पूजा राखे माझं नाव आहे. मी तुमची अध्ययन वर्ग शिक्षिका आहे. आपल्याबरोबर आत्ताच अंजली माताजी होत्या. त्या माझ्या को-होस्ट असणार आहेत आणि अजून उद्यापासून सुनैना माताजी आणि मेधा माताजी आलेल्या आहेत. अच्छा. मेधा माताजींना मी को-होस्ट करते. त्या पण आलेल्या आहेत आपल्या वर्गाला. तर असे आमची खूप सुंदर हे कुटुंब आहे, टीम आहे आणि या टीममध्ये अनेक भक्त आहेत, जे आम्ही कृष्णसेवक आहोत सगळे आणि सर्व कृष्णसेवक मिळून हा अध्ययन वर्गामध्ये आम्ही अ, मेधा माताजी तुमचा हँड रेज कराल, मी तुम्हाला अनम्यूट करेन. मी तुम्हाला को-होस्ट बनवते. जर तुम्ही अनुवाद वाचन बाकी सर्व भक्तांना मी आता अनम्यूट किंवा करू शकत नाही. त्यासाठी मला क्षमस्व. येस माताजी. मेधा माताजी, मी तुम्हाला को-होस्ट करते. हरे कृष्ण मेधा माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. तुम्हाला अनुवाद वाचन करता येणार आहे माताजी? आवाजाचा काही हो माताजी. ऐकायला येतं का माझा आवाज? तुमचा आवाज आहे क्लिअर. नक्की. हा. मी सांगते ओके. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा. धन्यवाद ओके. माताजी. चालेल. धन्यवाद. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे. तर खूप छान बऱ्याच जणांनी इथे उत्तरं दिलेली आहेत. मेधा माताजींनी आधी सांगितलंच आहे. त्याच्यानंतर चैतन्य प्रभूजी आहेत, सरिता माताजी आहेत, ज्यांनी उत्तरं दिलेली आहेत. खूप छान, की इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. अगदी बरोबर. आंतरराष्ट्रीय कुठली संघटना? तर कृष्ण भावना भावित संघटना असं या संघटनेचं नाव आहे आणि ज्याचं आपल्याला समोर जे दिसत आहे चित्रामध्ये ते या संघटनेचे संस्थापक आहेत, ज्यांनी ही संस्था उभारलेली आहे. ज्यांनी दुर्दैवाने मला सांगावं लागतंय, की ही संस्था पहिल्यांदा परदेशामध्ये उघडली गेली. परदेशामध्ये ज्याची स्थापना झालेली आहे. परंतु त्यानंतर मग निश्चित भारतामध्येही ही संस्था उभारली गेलेली आहे. पण दुर्दैवाने भारतीयांकडून तितका प्रतिसाद न मिळाल्याने प्रभुपादांनी परदेशामध्ये त्यांच्या गुरूंकडून त्यांना जेव्हा आज्ञा झाली, की फक्त भारतात नाही तर तू परदेशामध्ये जाऊन सुद्धा या कृष्ण भावनेचा प्रसार करायचा आहे. आणि तेव्हा मग ही संस्था न्यूयॉर्कमध्ये 1966 साली इस्कॉनची आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना त्याची निर्मिती झालेली आहे. 1965 साली प्रभुपाद तिकडे गेलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी या कृष्ण भावनेचा प्रसार करायला सुरुवात केलेली होती. मग प्रभुपाद कोण आहेत? प्रभुपादांविषयी आपल्याला थोडंसं जाणून घ्यायचं आहे आणि या उपक्रमांविषयी थोडी माहिती जाणून घ्यायची आहे. असं सगळं आपण थोडं या आत्ताच्या या सर्व स्लाइड्स आहेत त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. मग साधारण कल्पना देण्याची तुम्हाला तर कसा असणार आहे कोर्स?
आणि कुठल्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे कम्युनिकेशन होणार आहे, कशा प्रकारे तुमच्याशी संपर्क साधला जाईल, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. त्यानंतर ज्यांना शक्य होणार नाही त्यांना रेकॉर्डिंग सुद्धा मिळेल. परंतु माझा सर्वांना विनंती वजा सूचना आहे, की प्रत्येकाने जेव्हा जो क्लास म्हणजे प्रत्यक्ष जे लाईव्ह सेशन असतं ते जॉइन करण्याचाच प्रयत्न करावा. पण निश्चितच ज्यांना शक्य होणार नाही त्यांना YouTube रेकॉर्डिंग नक्कीच अवेलेबल करून दिलं जाईल. आणि त्यानंतर आपण काही बाकी गोष्टी जाणून घेणार आहोत. तर श्री श्री श्रीला प्रभुपाद हे आपल्याला दिसतायत चित्रात, जे संस्थापक आहेत आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेचे. वयाच्या 5व्या वर्षापासून ज्यांच्या मनामध्ये कृष्ण भावनेचं बीज रोवलं गेलं होतं, की ज्यांनी आपल्या वडिलांकडे आग्रह केला होता, हट्ट केला होता, की मला रथयात्रा करायची आहे. आणि माझ्या मूर्ती त्यांनी त्यांच्या वडिलांनीही ते ऐकलं आणि त्यांना सुंदर असा रथ बनवून दिला. आणि ज्याच्यामध्ये त्यांच्या सवंगड्यांसह मिळून त्यांनी कृष्ण भावना आणि कृष्णाचा हा सुंदर असा जगन्नाथ यात्रेचा सुंदर असा सण साजरा केलेला आहे आणि तिथे रथयात्रा साजरी केलेली आहे. असे हे प्रभुपाद ज्यांनी वयाच्या 5व्या वर्षापासून ज्यांच्या मनामध्ये कृष्ण भावना होती. 1 सप्टेंबर 1896 साली प्रभुपादांचा जन्म झालेला आहे आणि त्यानंतर 1922 साली ते आपल्या गुरूंना भेटलेले आहेत, ज्यांचे गुरु भक्ती वेदांत सरस्वती गोस्वामी महाराज हे प्रभुपादांचे गुरु. आणि मग 1932 साली ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे. भक्ती वेदांत जे सरस्वती गोस्वामी महाराज ज्यांच्याकडून प्रभुपादांनी दीक्षा घेऊन त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार हा भारतामध्ये चालूच ठेवलेला आहे. आणि प्रभुपाद हे गृहस्थाश्रमामध्ये होते. गृहस्थाश्रमामध्ये असताना सुद्धा त्यांनी अनेक सभा घेतल्या, अनेक सत्संग केले, की ज्यामार्फत त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार केला. आपल्या गुरूंच्या आज्ञेकरून वृंदावनामध्ये ते राहत होते. ते आधी सुद्धा अनेक पुस्तकं लिहिली त्यांनी, अनेक पुस्तकं लिहून मग 1932 साली त्यांनी दीक्षा घेतली. पण त्यानंतर 1959 साली त्यांनी संन्यास घेतलेला आहे. मग त्यांनी गृहस्थाश्रमातून संन्यास घेऊन ते वृंदावनामध्ये जाऊन राहिले आणि तिथे त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, अनेक अभ्यास केला, आध्यात्मिक अभ्यास करून त्यांनी अनेक पुस्तकं लिहून त्याच्या प्रती छापल्या आणि त्यांच्या गुरूंच्या आज्ञे करून, की तू अनेक पुस्तकं लिही, ती छाप आणि हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचव. आणि म्हणूनच आणि मग जेव्हा प्रभुपादांना आज्ञा झाली, की फक्त भारतातच नव्हे तर हीच कृष्ण भावना अख्ख्या जगभर जाऊन तुला पूर्ण जगभर ही कृष्ण भावना प्रसारित करायची आहे. आणि ही जेव्हा आज्ञा झाल्यानंतर शिरसावन्न मानून प्रभुपाद वयाच्या 70व्या वर्षी प्रभुपाद जलदूत या त्या नौकेमधून परदेशामध्ये जायला निघालेले आहेत. परंतु त्यांना त्यासाठीही रोखलं गेलेलं आहे. कारण तुम्ही इतक्या वयामध्ये प्रवास करू शकत नाही. प्रभुपादांची जी काही शारीरिक ज्यांना काही त्रास होऊ शकला असता, त्यानुसार त्यांना ती परवानगी मिळत नव्हती. परंतु प्रभुपादांनी सोडले नाही आपला हट्ट आणि आपली निष्ठा, आपली दृढ श्रद्धा सोडलेली नव्हती. आणि म्हणूनच त्याच काळी सिंधिया नावाची जी शिपिंग कंपनी होती, त्यांच्या मुख्य होत्या, त्यांच्या ऑफिसमध्ये ते बसून राहिले पूर्ण दिवसभर, की नाही मला या प्रवास करायचा आहे, मला जायचं आहे परदेशामध्ये. खिशामध्ये अवघे 40 रुपये होते हो. परंतु त्यांना त्यांच्या दृढ विश्वासाने आणि त्यांच्या ज्या जिगर होती आणि जी जिद्द होती त्यांनी त्यांना परवानगी देऊन ते जलदूतावरून प्रवास करत निघाले. पण असंख्य संकटांना तोंड दिलं त्यांनी. त्यांना अनेक हृदयविकाराचा झटका आला. कारण कारण ज्या जलदूतामधून निघालेले होते आणि ज्या कंडिशन्स ज्या काही त्यांना तिथल्या परिस्थितीला तोंड द्यायला लागलं, त्यामध्ये त्यांना हृदयविकाराचे झटके आले. परंतु मनामध्ये फक्त कृष्ण भावना होती. बरोबर कोणीही नव्हतं. फक्त कृष्ण भावना होती, ज्याचा प्रसार आपल्या गुरूंनी सांगितलंय आणि तो प्रसार आपल्याला करायचा आहे. या थेट दृढ भावनेने ते निघालेले होते. आणि त्यानंतर मग कुठेतरी सगळं स्थिर होऊन त्यांचा प्रवास कुठेतरी स्थिर होऊन त्यांना पुन्हा कुठलाही त्रास न होता, जर पुन्हा कुठला त्रास झाला असता तर प्रभुपादांना खूप कठीण समस्यांना तोंड द्यायला लागलं असतं. आणि म्हणूनच मग पुढचा सर्व प्रवास कृष्णाच्या कृपेने व्यवस्थित होऊन प्रभुपाद तिथे बॉस्टनला हजर झाले. परंतु कोणीही नव्हतं समोर, कोणीही त्यांच्यासाठी घ्यायला आलेलं नव्हतं, की रिसीव्ह करायला आलेलं नव्हतं. प्रभुपाद एकटे होते तिथे आणि एकटेच तिथे गेलेले होते. आणि त्यांनी एकटीच पूर्ण
अगदी म्हणतो ना आपण स्क्रॅच पासून सगळी सुरुवात केलेली होती आणि मग त्यानंतर हळूहळू तरुण वर्ग त्यांच्या ज्या ज्या परदेशामध्ये मग सांगायला खरंच वाटेल की भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान आहे हो. आपल्या भारतामध्येच कुठेतरी मुळं सगळी भारतामध्येच रोवली गेलेली आहेत. परंतु ज्या परदेशामध्ये तिथे महाभारतही माहिती नाही, कृष्ण कोण आहे हे सांगण्यापासून सुरुवात होती, त्या ठिकाणी सुद्धा प्रभुपादांनी या कृष्ण भावनेचा प्रसार करायला सुरुवात केलेली आहे. अनेक तरुणांना हाताशी घेतलेले 10,000 तरुणांनी त्यांना त्यावेळेला साथ दिलेली आहे आणि त्यानंतर मग बॉस्टन या ठिकाणी त्यांनी छोटंसं मग टाळ, चिपळ्या, मृदंग घेऊन त्यांनी एका ठिकाणी कीर्तन सुरू केलं आणि अशा प्रकारे कुठेतरी इस्कॉनच्या छोट्याशा निर्मितीला सुरुवात केली. मग त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. बॅक टू गॉडहेड हे त्यांचं मॅगझिन होतं. वीकली मॅगझिन दिलं जायचं. अनेक पुस्तकं लिहिली, अनेक छापली गेली, की ज्याच्यातनं अनेक कथांमधून आणि अनेक आध्यात्मिक ज्या संदेशामधून कृष्ण भावनेचा प्रसार केला गेला. आणि मग दिवस रात्र कुठलंही बघितलेलं नाहीये आणि प्रभुपादांनी फक्त त्या कृष्ण भावनेच्या प्रसाराला सुरुवात केलेली आहे. मग या कृष्ण भावनेचा प्रसार, मग ही इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस याची निर्मिती परदेशामध्ये तर झाली, ज्याची मंदिरं आपण बघणार आहोत. पण या मंगलोर, इस्कॉन मँगलोर, जिथून हा उपक्रम सुरू झालेला आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत नक्कीच याच ठिकाणी. आणि म्हणून ही जी मूर्ती आपल्याला दिसते ही इस्कॉन मँगलोरचं टेम्पल आहे. त्यानंतर ज्या परदेशामध्ये मग युएसए मध्ये म्हणू नका, युके मध्ये म्हणा, सॉरी युएसए मध्ये, युक्रेनमध्ये, युके मध्ये, या सर्व ठिकाणी अनेक ठिकाणी या साऊथ आफ्रिकेमध्ये आणि मग त्यानंतर मायापूर या ठिकाणी वेस्ट बेंगालमध्ये, मायापूर या ठिकाणी मग 1971 साली ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेची निर्मिती झालेली आहे, ज्याला राजधानी म्हटलं जातं, जिथून सर्व गोष्टी, की मायापूर या ठिकाणी पूर्ण तिथे अभ्यासक्रम सगळा आखला जातो आणि सर्व तिथूनच स्तोत्र हल्ली जातात. अशा या इस्कॉनची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर मग इतरही इस्कॉनच्या निर्मिती झालेली आहे. जवळजवळ 25 देशांमधून प्रभुपादांनी प्रवास केलेला आहे. ही जे लाईन तुम्ही बघाल, लाईन ऑफ कंट्रीज प्रभुपादांची सगळी, तर त्यांनी ज्या डार्क केलेल्या आहेत त्या सर्व देशांमधून प्रभुपादांनी प्रवास केलेला आहे आणि तिथे कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. आणि हे जे इस्कॉनचं मंदिर मी म्हटलं, जे जिथून या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे, हे इस्कॉन मँगलोरचं टेम्पल आहे. तिथेही राधाकृष्णांची मूर्ती आहे आणि प्रभुपादांची मूर्ती आहे. आणि या इस्कॉनचा हा पत्ता आहे. आणि त्यानंतर जे नामनिष्ठ दास प्रभूजी, ज्यांच्याबद्दल मी म्हटलं, एनजी नामनिष्ठ दास प्रभूजी, की जे शिक्षणाने आयटेक, त्यांनी बीटेक केलेलं आहे IIT कानपूर मधून, पण त्यानंतर त्यांनी स्वतःला इस्कॉनला वाहून घेतलेलं आहे. आणि आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्हाला या सुंदर अशी ही संधी तुम्हाला घरात बसून भगवद्गीता जाणून घेण्याची आणि आम्हाला प्रभू भगवंतांच्या कृपेने आणि नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली कुठेतरी भगवद्गीता शिकवण्याची ही अतिशय सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. आणि त्याच मार्फत आज तुम्हाला भगवद्गीतेचा हा उपदेश आणि भगवद्गीतेचं हे ज्ञान, भगवंतांच्या मुखकमलातून आलेला हा उपदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न असेल. मग जी भगवद्गीता ज्याच्यामध्ये प्रत्येक श्लोकामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर मिळेल. मग अनेक श्लोक तुम्ही, की जे 700 श्लोक ज्या भगवद्गीतेमध्ये आहेत आणि त्या भगवद्गीतेमध्ये अनेक अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत. मग ज्या प्रॅक्टिकल, ज्या प्रात्यक्षिक, ज्या आपण ज्या दैनंदिन दिनचर्येमध्ये ज्या काही गोष्टींना आपण फेस करतो, ज्या काही गोष्टींना आपण तोंड देत असतो, त्या सर्वांची उत्तर निश्चितच मिळणार आहे. मग अनेक महात्म्यांनी लिहून ठेवलेले आहे की भगवद्गीता म्हणजे एक स्पिरिच्युअल डिक्शनरी आहे. माझा आवाज जातोय ना व्यवस्थित? एक मिनिट. माताजी, आवाज आहे क्लिअर माझा? कारण इंटरनेटचं कनेक्शन. ओके ओके, ठीक, धन्यवाद. आणि का भगवद्गीता? मग आता हीच भगवद्गीता का? आता कुठेतरी आपण सुरुवात करतो आहोत जाणून घ्यायला, की मग या कोर्स विषयी तर जाणायचंय, पण मग हीच भगवद्गीता आणि या कोर्समध्ये जशी आहे तशी याच भगवद्गीतेचं का ओळख करून दिलेली आहे? कारण मग कुठेतरी गुरु परंपरेतून आलेली. मग पहिल्या अध्यायामध्ये पण आपल्याला जाणून घ्यायचंय, ज्या प्रभुपादांच्या गुरु परंपरेतून आणि मग जी भगवंतांची गुरु परंपरा, की जे भगवंत, प्रत्यक्ष भगवंत, कृष्णांपासून मग ब्रह्मा ते मग
व्यासमुनी, नारद मुनी, व्यासमुनी या सर्वांपासून मग जगन्नाथ बाबा गोस्वामी आणि त्यांचे गुरु, त्यांचे शिष्य आणि त्यानंतर जे प्रभुपादांचे गुरु जे भक्ती वेदांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि त्यानंतर प्रभुपाद प्रत्यक्ष या सगळ्यातून म्हणजे या गुरु शिष्य परंपरेतून आलेली ही अखंडित अशी परंपरा आहे. कुठेही साखळी न तुटता ही जसंच्या तसं जे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे, म्हणून ही भगवद्गीता जशी आहे तशी. आणि मग तुम्ही म्हणाल की ही भगवद्गीता 18 दिवसामध्ये तर खूप कठीण आहे. कारण भगवद्गीता ही इतकी सखोल आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेला हा उपदेश आहे. 18 अध्यायांना ज्या 6 मध्ये विभाजित केले गेलेले आहे. कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगामध्ये आणि 700 श्लोक आहेत. प्रत्येक श्लोकाला इथे प्रत्येक श्लोक म्हणणं आणि प्रत्येक श्लोकाचा अर्थ जाणणं खूप खूप प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. प्रॅक्टिकली अशक्य आहे. म्हणून तुमच्यापर्यंत हा जो भगवंतांचा अर्जुनाशी झालेला संवाद आहे ना, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे, की जेणेकरून पुढचे टप्पे सुद्धा आहेत या अभ्यासक्रमामध्ये, त्या पुढच्या टप्प्यांसाठी तुमची तयारी करायची आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांसाठी या 18 दिवसाच्या उपक्रमामध्ये कशा प्रकारे चालणार आहे, तर रोज 1 तास आपला वर्ग असणार आहे. रोज 1 अध्याय घेतला जाणार आहे. प्रत्येक अध्यायामधले जे काही गीतेचं सार, मग ज्या श्लोकांना, ज्या महत्वाचे जे 108 श्लोकांपैकी प्रत्येक अध्यायामध्ये जे काही श्लोक आहेत, त्या श्लोकांचा अर्थ आणि पूर्ण अध्यायाचं सार, मग भगवंतांनी त्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे. मग पहिल्याच अध्यायापासून आपण जे सुरुवात करतो, अर्जुन विषाद योग, मग काय झालेलं आहे, की अर्जुन विषाद का झालेला आहे, आणि त्या सर्वाला जाणून घेत घेत आपण 18व्या अध्यायापर्यंत पोहोचणार आहोत. आणि निश्चितच हे ज्ञान तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवायचा प्रयत्न असेल. कुठलीही घाई न करता, कुठल्याही संक्षिप्त स्वरूपात नाही, तर जितक्या खोल स्वरूपात हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचेल तो प्रयत्न निश्चितच असेल. आणि त्यानंतर तुम्हाला अनेक प्रश्न पडतील मनामध्ये. अनेक, पहिला अध्याय झाला, दुसरा अध्याय झाला, तिसरा, चौथा, परंतु हा यज्ञ आहे हो. जसं मी म्हटलं की हा 18 दिवसांचा यज्ञ आहे. पहिला अध्याय ऐकल्यावर मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही मिळणार. त्यासाठी पुढे जायचंय, आध्यात्मिक प्रवास सुरू ठेवायचा आहे. आणि म्हणूनच या या पहिल्या ओळख जो आपला वर्ग आहे, त्याच्या शेवटी आपल्याला छोटासा संकल्प घ्यायचा आहे या यज्ञाविषयी. आणि तुमच्या प्रश्न उत्तरांचं निरसन, अगदी व्यवस्थितपणे तुमच्या प्रश्नांचं निरसन केलं जाणार आहे. तुम्हाला जी उत्तरं हवी आहेत ती नक्की सर्व मिळणार आहेत ज्या प्रश्नांची तुमच्या. आणि जरी ती माझ्याकडे अगदी तुरंत, अगदी तात्काळ नसतील, तरी मी आमच्या माताजी आणि प्रभूजी जे आमचे सिनियर्स आहेत त्यांच्याकडूनही तुमच्या पर्यंत तो पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. आता या सगळ्यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रत्येक अध्यायावरती एक प्रश्नावली तयार केली गेलेली आहे. त्याचं कुठलंही बंधन नाहीये. मग त्यासाठी एक लिंक आहे. ती एनरोलमेंट लिंक आहे आणि ती तुम्हाला आज प्राची माताची, जसं मी म्हटलं इस्कॉनची पूर्ण टीम, तसं माझ्याबरोबर माझी एक टीम आहे. जसं मेधा माताजी मला जॉईन झालेल्या आहेत, ज्या आपल्या अनुवाद वाचन करायला मला मदत करणार आहेत. सगळे आम्ही कृष्ण सेवक आहोत आणि आम्ही सगळे हे कृष्णाच्या सेवेमध्ये आहोत. जो भगवद्गीतेचा भगवंतांचा उपदेश आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची ही सर्व टीम सज्ज झालेली आहे. आणि म्हणूनच प्राची माताजी ज्या या ग्रुपच्या ऍडमिन आहेत, त्या तुम्हाला क्लास लिंक आणि सर्व इतर माहिती शेअर करतात. आणि त्या तुम्हाला नक्कीच याच्याविषयी, क्विज विषयी जी लिंक लागणार आहे, एनरोलमेंट लिंक, की ज्याच्यावर तुम्ही तोच आयडी, तुमचा ईमेल आयडी आणि तुमचा फोन नंबर, जे काही तुमचे डिटेल्स असतील, नाव, ईमेल आयडी, ते घालून तुम्ही त्या क्विजला रजिस्टर करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्हाला अध्याय संपल्यानंतर तुम्ही ती क्विज सोडवू शकता, किंवा 18 दिवसाचा अध्याय पूर्ण होण्या आधी तुम्ही 18 दिवसांची पूर्ण क्विज सोडवू शकता. आणि ती LMS, लर्न डॅश प्लॅटफॉर्म म्हणून एक आहे. त्या LMS प्लॅटफॉर्मवर ती क्विज आहे. आणि कुठले छोटे छोटे सुरुवातीला प्रॉब्लेम्स येण्याची थोडीशी शक्यता आहे, कारण की शेवटी हे टेक्निकल इश्यूज असतात, पण आपली टेक्निकल टीमही सज्ज आहे. आणि म्हणूनच पहिले काही टीदिंग इश्यूज आले तरीही तुम्ही काळजी करू नका. तुम्ही काय जे काही तुम्हाला प्रॉब्लेम येतो तो तुम्ही पर्सनलवर, कारण सगळ्यांना चॅट ओपन करणं शक्य नसतं, कारण महत्वाचे मेसेजेस सगळे मिस आउट होतात. म्हणून तुम्ही पर्सनलवर मला, प्राची माताजींना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम येतो आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही आम्हाला पाठवू शकता, जेणेकरून आम्ही तुमचा
प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकू आणि नक्की तुम्हाला त्याच्यातनं मार्ग मिळेल. मग जसं मी म्हटलं, की तुम्हाला पुढच्या टप्प्यांसाठी तयार केलं गेलं जातं, तसा हा पहिला जो टप्पा आहे ना, तो श्रद्धावानाचा टप्पा आहे. कारण ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, मग ही जी श्रद्धा आहे ना भगवंतांविषयी, ही श्रद्धाच कुठेतरी ती उत्सुकता मग भगवंतांना जाणून घ्यायचंय. भगवद्गीता काय आहे? काय आहे हे ज्ञान? कृष्ण कोण आहेत आणि कुठलं ज्ञान दिलेलं आहे? काय जाणायचंय कर्मयोगातून? काय आहे भक्ती योग आणि ज्ञान योग कशासाठी शेवटी घेतलेला आहे? या सगळ्याची उत्तरं आहेत याच्यामध्ये. आणि मग तसंच काच विभागलं गेलं आहे? भक्ती योगालाच का मध्ये घेतलं गेलेलं आहे? या सगळ्याचं ज्ञान मिळणार आहे. परंतु मनात कुठेतरी ती श्रद्धा असणं खूप महत्वाचं आहे. म्हणून याला श्रद्धावान टप्पा म्हटलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मग कृष्ण सेवक, कृष्ण साधक, मग जसं भगवद्गीता अजून सखोल शिकायला मिळते. आपणही खूप सांगायला आनंद वाटतोय, की अनेक इतर उपक्रमही आपण मराठीमध्ये सुरू केलेले आहेत. इस्कॉन मंगलोरच्या माध्यमातून नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली आपण भागवताचा वर्ग चालू ठेवलेला आहे, जो दर सोमवारी असतो. दररोज एका आध्यात्मिक पुस्तकाचं वाचन रोज सकाळी होत असतं. त्यानंतर इतर जे दुसरे टप्पे मी म्हटलं, त्या दुसऱ्या टप्प्यांविषयी तुम्हाला पुढे जाणून घ्यायचं आहे. अन्वया माताजी आणि मुग्धा माताजी पुढच्या टप्प्यांचा अभ्यास घेतात, ज्याच्यामध्ये भगवद्गीताच पण अजून सखोल प्रमाणात, की ज्याच्यामध्ये एक अध्याय 2 दिवस तुम्हाला किंवा 2 तास मग त्याच्यावरती दिले जातात. जास्तीत जास्त वेळ दिला जाऊन तो अध्याय तुम्हाला अजून सखोल रीतीने शिकवला जातो. मग ही जी 18 दिवसाचं ज्ञान आहे, हे याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. कारण इथे कुठेतरी तुमचा पाया तयार होतो. आणि मग तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार केलं जातंय. मग त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे नामस्मरणासाठी सुद्धा काही याच्यासाठी खूप खूप अटी अशा नाहीयेत. मग कोणीही या कृष्ण भावनेमध्ये येण्यासाठी ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, मग त्याच्यासाठी कुठलंही क्वालिफिकेशन नकोय, कुठल्याही धर्माचं असं कुठलं लेबल नको आहे. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे, ज्यांना औत्सुक्य आहे, ज्यांना भगवद्गीतेचं ज्ञान जाणून घ्यायचं आहे, ती फक्त श्रद्धा मनात असणं इतकंच त्याच्यासाठी क्वालिफिकेशन आहे. मग बाकी कुठल्याच क्वालिफिकेशनची गरज नाहीये. आणि तुम्ही या टप्प्यावर निश्चित येऊ शकता. मग याच्या पुढे जाऊन तिसरा, चौथा, मग हिंदी, इंग्लिशमध्ये थोडा अजून विस्तार झालेला आहे. कारण त्याच्यावर जास्त माध्यम जास्त प्रमाणामध्ये भक्त येत असतात. कारण मराठीतले सुद्धा जोपर्यंत मराठी सुरू होत नव्हतं, तोपर्यंत हिंदी, इंग्लिशमध्ये बरेच भक्त माझ्यासारखे मी जी 2020 मध्ये मी इंग्लिशमधून सुरुवात केली. त्यानंतरही पुढच्या टप्प्यांवर अजूनही मी 5व्या टप्प्यांवर भगवद्गीता जाणून घ्यायचा प्रयत्न करतेय. त्याच्यामुळे आपण भगवद्गीता ही जितकी म्हणतात ना, की प्रत्येक वेळी ती वाचली तर प्रत्येक वेळी ती तुम्हाला नवीन दृष्टिकोनातून जाणायला मिळते. आणि म्हणूनच भगवद्गीता ही इतकी सखोल आहे, की प्रभुपादांनी लिहिलंय आणि सांगितले, की 18 वेळा त्याचं वाचन केल्यावर कुठेतरी ती 1% आपल्याला कुठेतरी थोडीशी कळायला लागते हो. आणि म्हणूनच भगवद्गीता इतक्या सखोल अशा या ग्रंथाचं आपण जेव्हा अध्ययन करणार आहोत, तेव्हा तो कुठेतरी तो यज्ञ करण्याची ती साधना आणि कुठेतरी तो एम असणं खूप महत्वाचं आहे. कारण थोड्याशा 1, 2, 3, 4 जाणलं आणि समजली भगवद्गीता आणि काय आता जाऊ दे, काही कळणार नाही. श्लोक मग याला काय तुमच्या मनात प्रश्न आहे त्याची सुद्धा उत्तरं दिली जातील, की मग संस्कृत यायला हवं का? तुम्हाला आध्यात्मिक मार्गाची गरज आहे का? तर नाही, या सगळ्याची कुठलीच गरज नाहीये. तुमच्या मनामध्ये फक्त त्या जाणण्याची उत्सुकता तुमच्या मनात असली तरी तेवढी पुरे, जी तुम्हाला पुढच्या टप्प्यांवर नेण्यासाठी सफिशियंट आहे. मग तुम्हाला यासाठी काही पुस्तकं खरेदी करायला लागतील का? तर खरेदी करायचीच गरज नाही. तुम्हाला काही ई-पुस्तकं सुद्धा मिळतील, जी तुम्हाला या लिंकवरून फ्री ई-बुक अवेलेबल केली जातील. तुम्हाला भगवद्गीता जशी आहे तशी या मराठी पी-डी-एफ तुम्हाला प्राची माताजी ग्रुपवरही शेअर करतील. तुम्हाला आज बरंच मटेरियल ग्रुपवर शेअर केलं जाईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला पुस्तकं विकत कुठून घ्यायची मग तुम्हाला विकत घेण्यासाठी तुम्ही या लिंकवर जाऊ शकता, की ज्याच्यावरती तुम्हाला किती रुपये लागणार आहेत आणि त्याची अमाउंट किती असणार आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर भगवद्गीता जशी आहे तशी ही इतर बऱ्याच 7-8 भाषांमधनं अवेलेबल आहे. त्याच्याबरोबर मग काही ठराविक प्रश्न उत्तर तुमच्या मनातले जे त्याची फ्रिक्वेंटली आस्क्ड आपण म्हणतो, की जास्तीत जास्त वेळा प्रश्न विचारले गेलेत, अशा प्रश्न उत्तरांचा एक संचय आहे आणि एक आत्मसाक्षात्काराचं महत्त्व सेल्फ रिअलायझेशन त्या शास्त्राचा आधार. मग प्रभुपादांनी जे काही लिहिलंय आणि जे काही तात्पर्य त्या प्रत्येकाला शास्त्राचा आधार आहे. प्रभुपादांचं तात्पर्य इतकं सुरेख आहे. कारण भगवद्गीता जशी आहे तशी याच्यामध्ये प्रभुपादांनी कुठलंही मग त्याच्यावर विवेचन न करता भगवंतांनी जो उपदेश दिलेला आहे तो जसाच्या तसा प्रभुपादांनी त्या तात्पर्यामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
आणि म्हणूनच मग ते विकत घेण्याचीच गरज नाहीये. परंतु निश्चित तुम्हाला जर तुमच्या संग्रहासाठी ठेवायची असेल, तुम्ही ती भगवद्गीता आणि ती काही पुस्तकं विकत घेऊ शकतात. त्याच्याबरोबर तुम्हाला जपमाळ मिळेल. कॉम्प्लिमेंटरी म्हणतात त्याला आणि त्याच्याबरोबर जपा बॅगासकट तुम्हाला जपमाळ या जपाचं सुद्धा महत्त्व जे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. निश्चितच आपण हळू पुढच्या टप्प्यांवर जातो आहोत. भगवंतांना पुन्हा आपण साष्टांग दंडवत करूया. ही इस्कॉन मंगलोरचीच मूर्ती जसं मी म्हटलं, की रोज मी तुम्हाला तुमच्या ग्रुपवर ही शेअर केली जाईल. रोज अनेक वेगवेगळ्या फुलांच्या वेगवेगळ्या सजावटीने भगवंतांना सजवलं जातं आणि खूप सुंदर अशी ती मूर्ती आपल्याला इस्कॉनच्या आमच्या ग्रुपवर रोजच्या रोज येत असते. प्रत्यक्ष जाणं तर कठीण आहे हो. आणि म्हणूनच या ऑनलाईन माध्यमातून कारण कुठेतरी ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणतात ना, तसं कोव्हिड सारखं भयानक असं तुफान येऊन गेलं आणि आता ते तुफान ऑलमोस्ट नष्ट होण्याच्या वर्जवर आहे. परंतु त्यातही आपल्याला कुठेतरी कुठेतरी आशीर्वाद भगवंतांचे मिळाले, की ते म्हणजे हे ऑनलाईन माध्यम आणि त्या माध्यमाद्वारे आज आपण भगवद्गीतेचा हा उपदेश घराघरातून आणि म्हणून या 35व्या टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. 34 बॅचेस पर्यंत नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली जवळ-जवळ 8 ते 8.5 लाख लोकांपर्यंत हे भगवद्गीतेचं ज्ञान घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. खूप सुंदर असा हा उपक्रम आहे, ज्याचा जसं म्हणतो ना, की आपण जसे तुम्ही सर्व भक्त आहात, या भक्तांच्या की जितके भक्त जाणायला उत्सुक आहेत, तितका हा उपक्रम अजून पुढे नेला जातोय. आणि मग त्याच्याविषयी जे इंट्रोडक्शन आहे, की मग तुम्हाला प्रत्येकाला मग त्याचे थोडेसे काही नियम असतील. त्या नियमांना मग हे कुठेतरी तुम्ही जेव्हा या आध्यात्मिक टप्प्यावर आलेले आहात, निश्चित तुम्हाला या सर्व गोष्टी सांगण्याची खूप गरज भासणार नाही. पण एक आमच्या मंदिराचे एटिकेट्स आणि जे नियम आहेत, त्यानुसार मी सांगेन, की मग जे काही तुम्ही ग्रुपवर तुम्हाला मी ओपन करू शकणार नाही ग्रुप आणि म्हणूनच तुम्ही पर्सनलवर नक्कीच संपर्क साधू शकाल, पण त्यालाही काही नियम असतील आणि शक्यतो जेव्हा आवश्यक असेल तितकाच संपर्क साधा आणि भाषा अत्यंत व्यवस्थित आणि नम्रपणाची भाषा पाहिजे. कुठल्याही गोष्टी मग तुम्हाला जे अप्रोच करायचं आहे, आपल्याला भगवद्गीतेतूनच जाणायचं आहे. हो, अप्रोच करणं ही किती किती एक कला आहे सुंदर आणि म्हणूनच या सर्व गोष्टींना कुठेतरी नियमामध्ये जो ग्रुप तुमच्या ग्रुपवर शेअर केला गेला असेल, तो जे नियम आहेत काही ठराविक, त्या नियमांना थोडंसं बद्ध राहा, बाकी काही नाही. आणि मग ज्या WhatsAppच्या माध्यमातून जसं मी म्हटलं, ही सर्व आपलं कुटुंब आहे. आमची ही टीम आहे आणि या टीमच्या बरोबर हा उपक्रम 18 दिवस चालू राहणार आहे आणि मग त्या उपक्रमामार्फतच हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. प्रत्येकाने आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याविषयी, की काय वाटलं त्यांना उपक्रमाने. हे सगळं तुम्हाला शेअर केलं जाणार आहे. हे जे PDF आहे तेच तुम्हाला शेअर केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित याचा पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही ते वाचू शकाल. मग ही खूप फॉर्मॅलिटी आहे कारण तुम्ही भगवद्गीता जाणायला आले आहात. निश्चितच तुम्ही झोपून आणि कुठल्याही पोझिशनमध्ये भगवद्गीता ऐकायला बसणार नाही. कारण त्याला एक मान कारण शेवटी ती भगवंतांचा उपदेश आपण जेव्हा आध्यात्मिक पुस्तकं वाचतो, तेव्हा निश्चितच देवासमोर बसून वाचतो, तेव्हा आपण अत्यंत योग्य अशा त्या पोश्चरमध्ये आणि पोझिशनमध्ये बसलेलो असतो. तीच अपेक्षा आहे. हे एक फॉर्मॅलिटी म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, की योग्य प्रकारे तुम्ही स्वतःला प्रेझेंट करा. हे ज्ञान घेताना व्हिडिओ ऑन, ऑफ ठेवणं हे तुमच्यावर आहे. कारण की शक्यतो म्हणजे तुम्हाला जर काही ऐकण्याचा काही इश्यू झाला, पण आपण खूप इंटरॅक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण त्यासाठी गरज नसणार आहे. पण ऑडिओ तुमचा म्यूट केला जाईल आमच्याकडूनच, आमचे ॲडमिन्स किंवा मी स्वतः तुम्हाला अनम्यूट करेन, जेव्हा आवश्यक असेल. जसं मी म्हटलं, की तुम्हाला क्लासच्या शेवटी आपण थोडा वेळ देऊ आणि तेव्हा तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. त्यानंतर तुम्ही पर्सनली मला, प्राची माताजींना निश्चित संपर्क करू शकता आणि आपल्याकडे एक व्हॉलंटिअर चॅट सपोर्ट सिस्टम आहे, जी सकाळी 6 पासून रात्री 12 पर्यंत तत्पर असते. जी एक टॉक टू म्हणून एक सिस्टम आहे. त्या टॉक टूच्या माध्यमातून तुम्ही या व्हॉलंटिअर VCS याच्यावरती संपर्क साधू शकता. मग त्या माध्यमातून तुम्हाला कोणाला जर लिंक मिळाली नसेल, तुम्हाला इतर काही इश्यूज येत आहेत, तर निश्चित तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचायला हेही एक माध्यम आहे. त्यानंतर वेबसाईट ही मंदिराची वेबसाईट आहे आणि या वेबसाईट थ्रू सुद्धा कॉन्टॅक्टेबल आहात आणि सगळ्यात शेवटी प्रत्यक्ष प्रभूजींनी सुद्धा आपला ईमेल तुम्हाला शेअर केलेला आहे. अगदीच कुठे तुम्हाला संपर्क नाही साधता आला, काही इंटरनेट इश्यूज असतात, मला नंबर नाही लागला किंवा नाही संपर्क झाला, तर प्रत्यक्ष तुम्ही प्रभूजींना कॉन्टॅक्ट करू शकता. मग कुठेतरी दानाविषयी इस्कॉन ही संघटना ही पूर्ण देणगीच्या मग ज्या प्रभुपादांनी जी सुरुवात केलेली आहे इस्कॉनची, ती अनेक देणग्यांच्या मार्फत आणि अनेक
मिळत गेलेले भगवंतांच्या आशीर्वादाने मग फक्त कृष्ण मनामध्ये, कृष्ण भावना मनामध्ये होती आणि ज्या अनेक आपण पुढे जाऊनही बरेच मोठे-मोठे बिझनेसमन आहेत. मग ज्यांनी आपल्या सेवा आणि आपलं जे काही आहे त्याच्यातलं जसं आपल्याला भक्ती सेवेमध्ये जाणून घ्यायचंय, मग काय आहे ही सेवा? आणि म्हणूनच या कुठेतरी छोटा आपण म्हणतो ना, फूल न फुलाची पाकळी, आपला खारीचा वाटा, तसं आपण या दानाच्या संदर्भातही पुढे जाऊन भक्ती योगात चालणार आहोत. आणि मग ज्याला जसं जमेल, कुठलीही सक्ती नाहीये त्याही बाबतीत. तुम्हाला सर्व हे मोफत मिळतंय. ज्ञान कुठेही असंच उपक्रम चालू राहणार आहेत. पण कुठेतरी आपण कृतज्ञता तुम्हाला व्यक्त करायची आहे किंवा तुम्हाला एक भक्ती सेवेबद्दल आणि तुम्हाला कुठेतरी जेव्हा काही फूल न फुलाची पाकळी अशी मदत करायची आहे, तेव्हा तुम्हाला याही सेवेंविषयी माहिती दिली जाईल. नवीन मंदिर बांधलं जात आहे. नामनिष्ठ प्रभूजींचा खूप सुंदर मानस आहे, की जिथे खूप सुंदर असे उपक्रम ऑफलाईन ते चालू करणार आहेत. मंगलोरलाच त्या मंदिराची स्थापना ऑलमोस्ट बरचसं बांधकाम आता होत आलेलं आहे आणि बऱ्याच अ, मदतीने म्हणजे भगवंतांच्या कृपेने ज्या मदत मिळत गेलेली आहे, ही मंदिर लवकरात लवकर उभारलं जातंय आणि याची पुढेही त्याचे उपक्रम आणि त्याच्यामार्फत अनेक नवीन-नवीन आध्यात्मिक उपक्रमांना प्रभूजी सुरुवात करणार आहेत. त्याची ऑनलाईन, ऑफलाईन वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जे स्वरूप असेल त्याच्याविषयी आणि ज्याचा पत्ता दिलेला आहे. मग अनेक स्पॅमर्स असतात. आपण म्हणतो ना, जसे विकृत लोक या जगामध्ये आहेत. जसे आध्यात्मिक तुम्ही या श्रद्धेच्या मार्गावरती आलेले आहात. त्याप्रमाणे अनेक आपल्याला जसं भगवंतांनी अध्यायामध्येच सांगितलेलं आहे पुढच्या काही जेव्हा आपण जाणून घेऊ, की मग ही जी भौतिक जग आहे हो सगळं, त्या भौतिक जगामध्ये सगळ्या प्रकारची लोकं आहेत. मग कुठेतरी पॉकेटमार जसं आई सांगते ना, की जाताना सावध रे बाबा, तुझं पाकीट सांभाळ. त्याचप्रमाणे ही माया आहे सगळी, हे भौतिक जग आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला अ, अ, अनुभव येणार आहे. आणि म्हणूनच मग ज्या फ्रॉड, ज्या स्पॅमर्स बद्दल मी म्हटलं, की ह्याची एक वॉर्निंग कुठेतरी दिली जाते, की मग काळजीपूर्वक, की तुम्हाला जे फक्त संदेश इस्कॉन मंगलोर तर्फे येतात, ते तुम्हाला खात्रीदायकरित्या त्या ठराविक ह्याच्यावरच येतील किंवा आमच्या ग्रुपच्या माध्यमातूनच केले जातील. मेसेजेस इतर असतील ते काळजीपूर्वक कुठल्याही अ, फसवणुकीला बळी पडू नका एवढंच एक सांगणं असतं. तुम्ही निश्चित आमच्याशी संपर्क साधू शकता. मग आपलं YouTube चॅनल आहे. Facebookच्या, Instagramच्या माध्यमातून तुम्ही सर्व सुद्धा असेच जोडले गेलेले असाल कारण हा जो उपक्रमाची माहिती असते ती WhatsApp, Facebook, Instagram मग वेगवेगळे आपले जे इतरही ट्विटर्स वगैरे आहेत त्या माध्यमातून भक्तांना जोडला जाण्याचा हा एक प्रयास असतो. त्यानंतर जे क्विज विषयी मी सांगितलं, ही क्विजही वेगवेगळ्या भाषांमध्ये आहे. त्यापैकी तुम्हाला मराठी भाषा चूज करायची आहे आणि मग तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मग जसं मी पुस्तकं विकत घेण्याबद्दल म्हटलं, हे सर्व काही प्रश्न आहेत. आणि आता जसं मी म्हटलं, की सुरुवातीला आपण महामंत्र म्हटलाय, त्याचं सगळ्याचे मी तुम्हाला डिटेल्स ग्रुपवर शेअर करेन, की तो मंत्र काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, कशाप्रकारे अज्ञानाच्या या अंधारातून मग ज्ञानाचा मार्ग मिळणार आहे. तिमिरांधस्य मग कशाप्रकारे या अंधाराच्या अज्ञानरूपी अंधाराकडून आपल्याला त्या ज्ञानरूपी प्रकाशाकडे जायचं आहे. या भगवद्गीतेचा हा सुंदर उपदेश घ्यायचा आहे. प्रभुपादांचा मंत्र आहे. त्यानंतर हा पंचतत्व मंत्र ज्या चैतन्य महाप्रभूंनी हरिकृष्णाचा महामंत्र पृथ्वी तलावरती 500 वर्षांपूर्वी आणलेला आहे. त्या महामंत्रापूर्वी आपल्याला हा पंचतत्व मंत्र म्हणायचा असतो. जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. मग त्याच्यामध्ये जे चैतन्य महाप्रभू आहेत, प्रभू नित्यानंद आहेत, श्रीवासादि आणि गदाधर आहेत, अद्वैत आहेत. हे सर्व भगवंतांच्या मग प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचे अवतार. जो राधेचा आणि राधा कृष्णांचा असा मिळून अवतार आहे. प्रभू नित्यानंद जे आहेत ते बलरामांचा अवतार आहे, ज्यांचा विस्तार आहे. भगवंतांचा विस्तार याविषयीचं ज्ञान तुमच्याशी मी नक्कीच हळू करून थोडं शेअर करेन. पहिल्याच वेळेला अजून आपण काहीच सुरुवात केलेली नाही त्या ठिकाणी मी खूप खोलात जाणार नाही. परंतु या सगळ्या भगवंतांच्या आंतरिक शक्तींना आपण कुठेतरी स्मरण करत असतो आणि त्यानंतर आपण या हरे कृष्ण महामंत्राचा अ, मंत्र जपत असतो. आणि म्हणूनच एक संकल्प करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून. 18 दिवसांचा हा यज्ञ असणार आहे. बरेच लोकं आत्ता जॉइन होतायत, सोडतायत, परंतु कुठेतरी ती निष्ठा आणि ती श्रद्धा मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच या 18 दिवसांचा यज्ञाचा संकल्प सगळ्यांनी माझ्याबरोबर करायचा आहे. मी सगळ्यांना एकदम अनम्यूट करू शकत नाही, परंतु प्रत्येकाने निश्चितच हा मनामध्ये म्हणायचा आहे, की मी पुढचे 18 दिवस सलग अखंडपणे
विदाऊट फेल म्हटलंय की कुठलाही खंड न करता. मग कधीतरी काही सुट्ट्या मी माझ्याकडूनही तुम्हाला सांगू शकेन की हा यज्ञ निश्चितच अखंड असेल. परंतु जर काही कुठल्या दिवशी एखाद्या दिवशी नसेल, तर तोच अध्याय तुमचा पुढचा घेतला जाईल. कुठलाही खंड इथून नसणार आहे तुम्हाला, की तुम्हाला कुठलाही अध्याय सोडला जाईल असं कुठलीच गोष्ट होणार नाही. आणि तुमच्याकडून तुम्ही तो अखंडपणे कसा करायचा याविषयी संकल्प करायचा आहे. आणि म्हणूनच मी पुढचे 18 दिवस सलग अखंडपणे भगवंतांच्या कृपेने श्री श्री राधा गोविंद यांच्या आशीर्वादाने आणि श्रीला प्रभुपादांच्या आशीर्वादाने हा जो उपक्रम आहे 18 दिवसांचा उपक्रम, हा मी नियमितपणे रोज याला उपस्थित राहणार आहे. हा अखंडपणे मी अ, अ, याला उपस्थित राहून याला उपस्थिती देणार आहे. हे तुम्ही मराठीमध्ये म्हणजे इंग्लिशमध्ये ते कन्व्हर्ट केलं आणि हे तुम्ही त्याच स्वरूपामध्ये प्रत्येकाने म्हणायचं आहे आणि प्रत्येकाने हरे कृष्णाचा महामंत्र माझ्याबरोबर 3 वेळा म्हणा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. यासाठी मी तुम्हाला नक्की अनम्यूट करते. माझ्याबरोबर सगळ्यांनी हा मंत्र म्हणा. मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवला आणि सगळ्यांनी माझ्याबरोबर एकदा म्हणा. मी पुन्हा तुम्हाला म्यूट करेन आणि मग आपल्याला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे हरे, हरे हरे राम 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 हरे हरे. हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. खूप छान, खूप छान. सर्वांनी म्हटलेला आहे मंत्र, सर्वांनी हा संकल्प केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा यज्ञ अखंडपणे पूर्ण करायसाठी हा संकल्प केलेला आहे. त्याला निश्चितच जागून राहा आणि सर्वांना मी आता सगळ्यांच्या परमिशननी म्यूट ठेवते थोडा वेळ. प्रश्न विचारायला नक्की मी तुम्हाला संधी देईन अध्याय झाल्यानंतर, कारण आपल्या पहिल्या अध्यायाला पण आपल्याला निश्चित सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर ह्याच्यानंतर हा संकल्प आपण सगळ्यांनी केलेला आहे, महामंत्र म्हटलेला आहे. त्यानंतर काही कॉमन क्वेश्चन आन्सर्स आहेत जे तुम्हाला मी शेअर करेन, प्रश्न उत्तरं जे तुमच्या मनामध्ये सुद्धा असतील. मग आम्हाला पुस्तकं घ्यायलाच पाहिजे का विकत, असा कुठलाही तुमच्यावर सक्ती नाहीये. तुम्हाला जर विकत घ्यायची असतील, तुमच्या स्वतःच्या संग्रही ठेवायचं असेल, तर तुम्ही या साईटला जाऊ शकता. तिथे तुम्ही पेमेंट करा. तुम्हाला ऑनलाईन तुमच्या घरामध्ये हा पूर्ण सेट तुमच्या ठराविक काळामध्ये, काही मे बी 1 आठवडा लागेल, 10 दिवस लागतील. जिथे तुम्ही राहता आहात त्या तुमच्या निवासस्थानापर्यंत निश्चित कुरिअरमध्ये पोहोचवला जाईल. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आले तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही त्या टेक्निकल टीमशी किंवा जे ॲडमिन टीम आहे, जी देवळाची टीम आहे, या संदर्भात जे पुस्तकांच्या संदर्भात जे ज्यांचा ग्रुप आहे, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू. कुठलीही सक्ती नाहीये परत. मग क्विझसाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना कुठलीही सक्ती नाहीये. पण जर हे सर्टिफिकेट मिळवायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या संग्रही हे सर्टिफिकेट ठेवायचं असेल, तर ती क्विझ सोडवणं हे गरजेचं आहे. प्रत्येक अध्यायाची क्विझ सोडवा. सर्वात शेवटी एक क्विझ असेल. 18 क्विझेस पूर्ण केल्यानंतर तिथे एक मेसेज येईल, की नाऊ यू कॅन डाउनलोड द सर्टिफिकेट आणि मग तुम्ही ते सर्टिफिकेट डाउनलोड करून तुम्हाला तुमचं योग्य नाव म्हणूनच घालायचंय. जेव्हा तुम्ही एनरोल कराल, तुमचं जे नाव सर्टिफिकेटवर आलं पाहिजे तेच तुम्ही व्यवस्थितपणे घाला. जो ईमेल आयडी तुम्ही रजिस्टर करताना घातला आहे तोच ईमेल आयडी घाला. त्याप्रमाणे असं हे सर्टिफिकेट तुम्हाला नामनिष्ठ प्रभूंच्या सहीनिशी मिळणार आहे. तुमचं नाव त्याच्यावरती असेल. मग कुठलंही तुम्हाला याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही 80% मग हे तुम्ही परत अटेम्प्ट करू शकता. तुम्हाला असं वाटतंय की अजून आपल्याला यायला पाहिजे, पूर्ण यायला पाहिजे, तर तुम्हाला हे कुठल्याही प्रकारचं लिमिट नाहीये. नंतर तुम्हाला इंटरनेट, Zoom याच्याशी कुठलेही जर बरेच मोठे-मोठे काही भक्त असतील, की जे वयाने मोठे असतील, ज्यांना जर काही टेक्निकल इश्यूज असतील, Zoom ॲपला डाउनलोड करताना किंवा Zoom ॲपवर ऑपरेट करताना, तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा. आमची टीम, मी स्वतः, प्राची माताजी किंवा आमची टेक्निकल टीम ही निश्चित तुम्हाला मदत करेल. व्हॉलंटियर चॅट सपोर्टवर तुम्ही माध्यमातून सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. हे सर्व प्रश्न खूप कॉमन आहेत, जे तुमच्या मनामध्ये निश्चित असतील. ह्या सगळी ही पूर्ण पीडीएफ तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणून मी याच्यावर फार वेळ घेत नाही, कारण ऑलरेडी मी बरंच बोललीये आणि त्याच्यामुळे अजूनही काही प्रश्न तुमच्या मनात निश्चित असण्याची मला दाट शक्यता आहे. परंतु काळजी करू नका, ते सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. मी नक्की तुम्हाला थोडा वेळ देते अध्ययन वर्गानंतर. मला कुठलाही जास्त वेळ न घालवता पुढच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची, जेणेकरून आपण वेळेमध्ये तो अध्याय पूर्ण करू शकू. आज आपण दोन्ही एकदम घेतो आहोत. त्याच्यामुळे थोडासा एक 10-15 मिनिटं जास्त होण्याची शक्यता आहे.
तर मी आता हे शेअरिंग स्टॉप करते आणि आपण एक मिनिट हा, सॉरी. माझी स्क्रीन दिसतीये मेधा माताजी? स्क्रीन दिसतीये सगळ्यांना? ओ अच्छा, यू चेंज युअर सिस्टम. ओके ओके, नो प्रॉब्लेम. मी तुम्हाला को होस्ट करते. येस माताजी, तुम्ही को होस्ट आहात. हो माताजी दिसते. येस, ग्रेट. थँक्यू माताजी, थँक्यू. हरे कृष्णा. ओके, सगळ्यांना परत एकदा हरे कृष्णा. सगळ्यांना मला वाटतं थोडीशी ओळख झाली असेल. खूप आपण त्याच्यात गेलो नाहीये, तरी पण मी बराचसा वेळ घालवलाय त्याच्यावर आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हाच होता की आपण या माध्यमात असणार आहोत. तुम्हाला कुठलीही तुम्ही काळजी करू नका. तुमच्या सर्व प्रश्नांना उत्तर मिळणार आहेत. झूम ऍप सगळ्यांनी डाउनलोड केलं असेल, त्याच माध्यमातून आपला रोजचा वर्ग असणार आहे आणि काही ठराविक नियमांशी बद्ध राहा आणि हा संकल्प 18 दिवसांचा यज्ञ अगदी काटेकोरपणे व्यवस्थित नियमितपणे पार पाडा. तुम्हाला कारण जेणेकरून हे हे ज्ञान पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यासाठीच माझं हे सांगणं आहे तुम्हाला. मग या पहिल्या अध्यायाला आपल्याला सुरुवात करताना पुन्हा एकदा आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत करूया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. मग 18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या यामधल्या पहिल्या अध्यायाला आपण सुरुवात करतो आहोत. याचं कुठेतरी आपण मगाशी ज्ञान घेतलंय म्हणून मी याच्यावर खूप जाणार नाही. ज्या रथयात्रेविषयी सांगितलं, मग ज्या उपक्रमांविषयी सांगितलं, मग प्रभुपादांनी खूप अथक परिश्रमाने परदेशामध्ये जाऊन हा सर्व कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. अनेक युवकांना हाताशी घेतलेलं आहे, अनेक संघटनांची स्थापना केली, अनेक मॅगझिन्स चालू केले आणि अशा प्रकारे 25 वेगवेगळ्या देशांमधून इस्कॉनची निर्मिती केली गेली आणि त्याचपैकी या भारतामध्ये या मंगलोर जे ठिकाण आहे, त्या मंगलोर ठिकाणहून कर्नाटक राज्यामध्ये हे जे मंगलोर गाव आहे, तिथे शहर, तिथे हे मंदिर आहे. त्या मंदिराच्या माध्यमातून हा उपक्रम सुरुवात केलेली आहे. 2020 जून मध्ये पॅन्डेमिक मध्ये नामनिष्ठ प्रभूजींनी या उपक्रमाला सुरुवात केली आणि तो उपक्रम सलग अखंडपणे चालू आहे आणि त्याची 35वा वर्ग चालू आहे, जेणेकरून हा भगवद्गीतेचा उपक्रम सतत असा चालू राहावा आणि प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींचा मानस आहे की 108 अशा बॅचेस पूर्ण करायच्या. त्याच्याही पुढे पूर्ण भगवंतांच्या कृपेने हे चालूच राहील, परंतु 108 हे निश्चितच जे ज्या 108 वेळेला आपण जो महामंत्र जपतो आणि ज्या कृष्णाचा महामंत्र ज्या जपाविषयी मी तुम्हाला निश्चित सांगणार आहे. मग 108 वेळाच का, त्याविषयी आपल्याला सर्व जाणून घ्यायचंय. मग हळूहळू या प्रश्नांची, कारण पहिल्याच अध्यायामध्ये सगळं जाणून घ्यायची शक्यता खूप कमी आहे, परंतु तुम्हाला निश्चितच जितकं ज्ञान देता येईल तितकं सखोल ज्ञान देण्याचा प्रयत्न असेल. मग या भगवद्गीतेला कशा प्रकारे महात्म्यांनी एक आध्यात्मिक डिक्शनरी म्हटलेलं आहे. नवीन नवीन अर्थ प्राप्त होतात आणि जसं मी याला वाचलेलं आहे, भगवद्गीतेला वाचलं, आईन्स्टाईन सारख्या सायंटिस्टनी सांगितलं की भगवंतानी देवाने हे विश्व कसं निर्माण केलं याचं चिंतन करतो, तेव्हा मला बाकी सर्व काही अनावश्यक वाटतं, सगळं थिटं वाटतं हो त्याच्या पुढे. ज्या भगवंतांनी या सगळ्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे याविषयी जेव्हा वाटतं, तेव्हा आपलं ज्ञान आणि आपण खूप या गोष्टींचं कुठे तुलनाच नाहीये, परंतु कशा प्रकारे विचार, मग ज्या सायंटिस्टच्या मनातले विचार त्यांनी बोलून दाखवलेले आहेत. आणि म्हणूनच हा गीता एक विशाल ग्रंथ आहे, ज्याचा पद्धतशीर अभ्यास करण्यासाठी 1 वर्ष, कमीत कमी 1 वर्ष लागेल. जसं मी म्हटलं की 5व्या टप्प्यावर जेव्हा मी भगवद्गीता आता पुढे आपण शिकतो आहोत की प्रत्येक श्लोक जाणून घेण्यासाठी तेवढा कालावधी लागतो आणि आत्ता वेळेच्या अभावी आपण इतकं सगळं इथे करू नाही शकत. आणि म्हणूनच 18 दिवसामध्ये आमच्या या टीमने खूप प्रयत्न करून, आणि म्हणूनच नामनिष्ठ प्रभूजींना शतशः धन्यवाद आहेत, ज्यांनी या सुंदर स्लाइड्स बनवलेल्या आहेत प्रत्येक अध्यायाच्या. मग या स्लाइड्स बोलतात हो.
या स्लाइड्स बोलतात प्रत्यक्ष, कारण जे ज्ञान आहे ते ज्ञान त्या स्लाइड्सच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचंय. आणि म्हणून प्रत्येक अध्यायामध्ये जवळजवळ 50-60 अशा ज्या काही स्लाइड्स बनवल्या आहेत त्याच्यातनं प्रत्येक महत्वाच्या श्लोकांना घेतलेलं आहे आणि त्या प्रत्येक अध्यायाचं सार त्या स्लाइड्स मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात आहे. आणि म्हणूनच जो भगवंत आणि अर्जुनामधला संवाद आहे, कारण मग ज्या 700 श्लोकांची मग त्या श्लोकांचं सुद्धा आपण विभाजन बघणार आहोत, ज्या विभागणी कशी अध्यायांची सुद्धा केलेली आहे. आणि म्हणून प्रयत्न हा आहे की तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी गीतेचा हा बेसिक मग तुम्हाला तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचून तुम्हाला सखोल अभ्यासासाठी तयार करणं. मग एकूण 700 श्लोक आहेत भगवद्गीतेमध्ये. त्यांच्यापैकी 575 हे भगवंतांच्या मुखी आहेत, 83 श्लोक हे अर्जुनाच्या मुखी आहेत. संजय कुठेतरी चित्रात आलाय बघा, संजयाचं नाव आलंय. मग हे संजय कोण आहेत? तर याला पार्श्वभूमी, मग या भगवद्गीता हा महाभारताचा हा एक भाग आहे. भगवद्गीता महाभारत सारख्या ग्रंथाचा हा एक भाग आहे जो व्यासांनी लिहिलेला आहे. आणि म्हणूनच या भगवद्गीतेला कुरुक्षेत्रावरती भगवंतांनी अर्जुनाला प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती 45 मिनिटं दिलेला हा भगवद्गीतेचा उपदेश आहे. जे महाभारत कोणामध्ये झालं तर कौरव आणि पांडवांमध्ये झालं. पंडूचे 5 पांडव आणि धृतराष्ट्राचे कौरव, आणि या कौरवांमध्ये आणि पांडवांमध्ये, कारण ज्या पांडवांना कौरवांनी इतकी वाईट त्यांना वागणूक दिलेली आहे, आणि मग सगळ्यात शेवटी जरी भगवंत प्रत्यक्ष मध्यस्थी करायला गेले तरीही विनाशकाले विपरीत बुद्धी असलेला तो दुर्योधन हे जाणूच शकला नाही. आणि म्हणूनच सुईच्या टोका एवढं सुद्धा आम्ही राज्य तुम्हाला देणार नाही. आणि त्या कूटनीतीने कुठेतरी त्या ज्या कौरवांच्या सगळ्या कुटील कारस्थानांनी आणि जो शकुनी मामा त्यांचा त्या सगळ्या द्यूत खेळण्याच्या ह्याच्यात आणि त्या कपटामध्ये त्यांनी पांडवांना पूर्णपणे त्यांचं राज्य आणि सगळं त्यांच्याकडून ओरबाडून घेतले. आणि ज्या द्रौपदी मातेचा, ज्या माऊलीचा प्रत्यक्ष सभेमध्ये प्रत्यक्ष अपमान झालेला आहे या सगळ्याला, की जिथे वस्त्रहरण भर सभेमध्ये द्रौपदीचं झालेलं आहे, परंतु ज्या पांडवांनी मग सगळं सहन केलेलं आहे, ज्या पांडवांनी मग राज्याचा, जिथे त्यांना मिळणार नाहीये एक सुईचं टोका एवढंही राज्य, जिथे हा विनाशकाले विपरीत बुद्धी असलेला दुर्योधन, की ज्याला अगदी युद्ध टाळण्याची म्हणजे तिथे शक्यताच नव्हती, आणि म्हणून हे युद्ध अटळ होतं. प्रत्यक्ष भगवंत शांतीदूत बनून गेलेले होते, परंतु ज्याच्या डोळ्यावरती पट्टी होती त्याला भगवंतही दिसले नाही, तो जाणूच शकला नाही भगवंतांना. ज्याला भगवंतांनी आपलं रूप दाखवलेलं आहे, थोड्या प्रमाणामध्ये ज्या यशोदा मातेला तोंडामध्ये ब्रह्मांड दाखवलं, त्या दुर्योधनालाही दुर्मिळ असं विश्वरूप दाखवलं, परंतु त्या कूट कारस्थानी आणि कपटी अशा दुर्योधनाला त्याची कल्पना नव्हती, आणि म्हणूनच तो जाणू शकला नाही. आणि म्हणून या कुरुक्षेत्रावरती या युद्धाला सुरुवात होणार होती, आणि त्यालाच आपण या अर्जुन विषाद योगामध्ये जाणणार आहोत. संजय, मग धृतराष्ट्राचे कौरव आणि पांडूचे पांडव यांच्यामध्ये युद्ध होणार होतं, परंतु धृतराष्ट्र हा जन्मांध होता. आणि जशाप्रमाणे मग महाभारताचाच भाग आपल्याला जो जाणून घ्यायचा आहे, की धृतराष्ट्र हा जन्मांध असल्यामुळे त्याला राज्य मिळणार नव्हतं, आणि ते राज्य पंडूच्या निधनानंतर फक्त सांभाळलं होतं त्यांनी. परंतु जेव्हा याचे पुत्र सक्षम होतील, जेव्हा त्याचे पुत्र जेव्हा जाणकार होतील, तेव्हा ते राज्य त्यांना परत द्यायचं आहे हे धृतराष्ट्राला मान्य नव्हतं. आणि म्हणून मनामध्ये त्याच्याच कपट होतं, हो, कुठेतरी दृष्ट भावना होती की आपल्या मुलांना हे सगळं मिळावं. आणि म्हणून त्या धृतराष्ट्राला जन्मांध असल्यामुळे कुरुक्षेत्रावरचं काहीच कळू शकणार नव्हतं. युद्ध सुरू होणार होतं, परंतु व्यास मुनींनी ती दिव्य दृष्टी जरी धृतराष्ट्रांना दिली तरी तो आपल्या पुत्रांनाही ओळखत नव्हता, आणि त्या कुरुक्षेत्रावरनं काहीच तो जाणू शकला नसता. म्हणून संजय, जो त्यांचा एक निष्ठ सेवक, जो सचिव होता धृतराष्ट्रांचा, त्याला ती दिव्य दृष्टी दिली गेली. संजयांना ती दिव्य दृष्टी दिली, ज्यांनी अगदी प्रत्येक क्षण आणि क्षण आपल्या राजाला, कुरुक्षेत्रावरचा प्रत्येक क्षणाचं वर्णन आपल्या राजाला सांगितलेलं आहे. कारण ते अत्यंत निष्ठावान असा सेवक होता, निष्ठावान असा सचिव होता, प्रामाणिक सचिव होता धृतराष्ट्रांचा. आणि म्हणून ज्यांच्या तोंडी 41 श्लोक असणार आहेत, आणि धृतराष्ट्रांच्या तोंडी फक्त एकच श्लोक आहे, जो पहिला श्लोक
आणि जिथून कुठेतरी सुरुवात झालेली आहे भगवद्गीतेला. मग या सगळ्या विषयी जाणायचं आहे. मग भगवद्गीतेमध्ये काय जाणून घ्यायचंय? कशावरती आधारित आहे भगवद्गीता? काय काय अ, अ, कशाविषयी भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे? तर ईश्वर, जे ईश्वराला, मग ईश्वर म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा. भगवंत, जे भगवंतांचं मनमोहक असं बासरी आणि डोक्यावर मोराचं पीस असलेलं हे प्रत्यक्ष परमात्मा, परब्रह्म भगवंत म्हणजे ईश्वर. आणि मग त्याच्यानंतर प्रकृती. मग ही प्रकृती म्हणजे भौतिक प्रकृती हो, आपली ही मोह माया. ही जी माया आहे, ज्या मायेच्या वेष्टनाखाली आच्छादनामध्ये आपण आहोत, भौतिक प्रकृतीमध्ये जे आपण आहोत, ही भौतिक प्रकृती ही भगवंतांची निर्मिती आहे, प्रकृती. मग याचा सगळ्याचा कुठेतरी उल्लेख वारंवार होणार आहे. त्यानंतर जीव, जो आपण आहोत, 84 लक्ष योनींमधून ज्याचा जन्म होतोय, ज्या इच्छांद्वारे 84 लक्ष योनींमधून हा जीवात्मा जन्म घेतोय, तो जीव, ज्याचा वारंवार उल्लेख केला जाईल. मग काळ, जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये आहे, ज्या काळाला आपण, मग भागवताचा ज्याचा मी उल्लेख केला, की ज्याचं वाचन आज दर सोमवारी प्राणचैतन्य प्रभूजींच्या मार्फत पूज्य प्राणचैतन्य प्रभूजी भागवताचं ज्ञान सर्वांना देतात. आणि या भागवताचाच हा 3ऱ्या स्कंदामध्ये काळाबद्दल खूप सुंदर असं सगळं विश्लेषण केलेलं आहे, की हा काळ, मग ज्या बी.आर. चोप्रांच्या मालिकेमध्ये काळ बघितला, तो मैं काल हूं, मग त्या काळानीच सगळं सांगितलंय. तो काळ भगवंतांच्या सुदर्शन चक्रामधला काळ, आणि तो काळ बनूनच आले होते, की ज्या दृष्टांसाठी भगवंत काळ बनून आले होते, त्या काळाविषयी आपल्याला जाणायचंय. आणि कर्म, मग जे सकाम कर्म आहे, निष्काम कर्म आहे का, मग अकर्म आहे, हे सर्व आपल्याला सगळ्या माहितीनिशी हळूहळू जाणायचं आहे. कर्म, जे आपण क्रियाकलाप करतो आहोत, सगळे जे, मग कोणी भक्त भगवंतांची भक्ती करता आहेत, सेवा करता आहेत, परंतु जे कोणी मग आता मांसाहार खाणारे आहेत, ते कुठेतरी त्यांच्या मनामधल्या सकाम कर्मामध्ये ते कुठेतरी अडकलेले आहेत आणि त्यांच्या मनातल्या भावना वेगळ्या. मग ज्या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, की मांसाहार न करणं, मद्यपान न करणं, परस्त्रीशी संबंध न ठेवणं आणि जुगार न खेळणं, हे इस्कॉनचे 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, की या क्रियाकलापांना निषिद्ध मानलं गेलेलं आहे. आणि म्हणून हे जे कर्म आहे, म्हणून याच्यापैकी प्रकृती, ईश्वर, प्रकृती, जीव आणि काळ हे अनंत आहे. आणि म्हणून ते पहिल्याच त्या स्लाइडमध्ये जिथे आपण बघितलं, की 1 ते 4 ईश्वर, जीव, प्रकृती, काळ हे अनंत काळापर्यंत आहे. परंतु हे जे कर्म आहे ना, हे कर्म बदलतं. या कर्माची गुंतागुंत आपल्याला जाणायची आहे. म्हणून पहिले 6 अध्याय आपल्याला कर्माविषयीच बोलतात सगळं. भगवंत कर्मांविषयीच सांगतात. कारण हे कर्म तात्पुरतं आहे, ते त्या जन्मापुरतं, आणि हे कर्मच ठरवतंय पुढचा जन्म, आणि म्हणून हे कर्म तात्पुरतं आहे, जे प्रकट होतंय आणि नाशही पावतंय. आणि म्हणूनच हे अनंत काळापर्यंतचे पहिले 4, आणि कर्म हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. अशा प्रकारे मग या अर्जुन विषाद योगाला आपण सुरुवात केलेली आहे. या अर्जुन विषाद योगाला, म्हणजे जिथे अर्जुन विषाद का झालेला आहे, अर्जुनाचं मन विषण्ण झालेलं आहे. पहिल्या अध्यायामध्ये आपण काय जाणतो, तर युद्धाला सुरुवात झालेली आहे. शंख फुंकले गेलेले आहेत. मग जो शंख निनाद झालेला आहे, जे शुभ मानलं जातं, ज्या कुरुक्षेत्रावरती, कुरुक्षेत्र म्हणजे धर्मक्षेत्र म्हटलंय त्याला, की जे पवित्र असं धार्मिक स्थान आहे, अशा कुरुक्षेत्रावरती हे युद्ध झालेलं आहे. आणि हे युद्ध चालू झाल्याचे ते शंख निनाद झालेले आहेत. परंतु कुठेतरी जेव्हा रथ, मग अर्जुन भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. ज्या भगवंतांना, मग त्याचीही एक कथा आहे, की जेव्हा भगवंत आपल्या दालनामध्ये विश्रांती घेत होते, तेव्हा युद्धाच्या पूर्वीची गोष्ट, की तेव्हा अर्जुन त्यांच्या दालनामध्ये आलेला आहे आणि त्यांच्या पायाशी बसून त्यांचे पाय चेपत होता. आणि त्यानंतर थोड्या वेळाने दुर्योधन आला आणि बघितलं आणि म्हणाला, हा काय पायाशी बसलेला आहे, म्हणून स्वतः जाऊन मोठ्या गर्वाने डोक्याशी जाऊन बसला, भगवंतांच्या मस्तकापाशी तिथे जाऊन बसला. आणि मग थोड्या वेळाने जेव्हा भगवंतांना जाग आली, ज्यांचा आराम पूर्ण झाल्यानंतर, तेव्हा मला सांगा, मग कुठे त्यांचं लक्ष जाणार हो पहिल्यांदी? माणूस जेव्हा उठतो तेव्हा माणसाचं लक्ष कुठे जातं पहिल्यांदी? डोक्याकडे जातं का पायाकडे जातं? सांगा मला चॅटमध्ये. सोपा प्रश्न आहे, सांगा. तुम्ही उठता सकाळी तेव्हा तुमचं लक्ष कुठे जातं पहिल्यांदी? तुम्ही पायाकडे बघाल का डोक्याकडे बघाल? अगदी बरोबर अंजली माताजी, अगदी बरोबर.
तसंच भगवंतांचं लक्षही पायाकडे गेलेलं आहे. अगदी धन्यवाद, सर्वांना धन्यवाद. असा कुठेतरी संवाद साधा. आपलं हे कुटुंब आहे. आपण अशा गप्पा मारत राहणार आहोत. छोटे-छोटे प्रश्न विचारेन मी. मला खूप नाही अपेक्षित आणि मी म्हणतही नाहीये, कारण ज्ञान संपादन करायला तुम्ही आलेले आहात. त्यामुळे मी कुठलेही प्रश्न विचारून तुम्हाला उत्तरं द्यायला लावणार नाही. पण छोटे-छोटे इंटरॅक्टिव्ह सेशन्स आपण ठेवूया, की जेणेकरून आपण एकमेकांशी संलग्न राहू शकू आणि असा संपर्कात आपण कुठेतरी हा संवाद साधत राहूया. आणि म्हणून मग पायाकडे लक्ष गेल्यानंतर प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाला म्हणतात, की मग जिथे निवड केली जाते, मग अर्जुनाला आणि दुर्योधनाला सांगितलं जातं, की भगवंत सांगतात माझ्याकडे इतकी सेना आहे आणि मी प्रत्यक्ष आहे. मग निवड करायला अर्जुनाला पहिल्यांदी संधी दिली जाते. जो पायाकडे बसलेला असतो तेव्हा भगवंत उठून अर्जुनाला सांगतात. तेव्हा अर्जुन भगवंतांना अर्जुनाला कोणाला मागणार, जो लाडका शिष्य आहे भगवंतांचा, ज्याने भगवंतांना पुरेपूर जाणलेलं आहे, असा अर्जुन भगवंतांनाच, की तुम्ही आमच्या बरोबर हवे आहात. तेव्हा कुठेतरी दुर्योधन छद्मी हसतो आणि म्हणतो, की भगवंत जिथे प्रत्यक्ष लढाई करणार नाहीये, तू त्यांना मागितलेलं आहेस, मला तुमची सेना हवी आहे सगळी. जी काही सेना आहे ती मला सगळी तुमची हवी आहे. आणि मग ती सेना कृष्ण सुपूर्त करतात. परंतु जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत, म्हणजे पहिल्याच अध्यायामध्ये आपल्याला जाणायचंय, की हे युद्धाचा विजय कोणाकडून आहे. कारण जिथे धर्माची स्थापना करायला प्रत्यक्ष भगवंत यांच्या बरोबर आहेत. आणि म्हणून जेव्हा हा रथ जिथे भगवंतांनी सारथ्य केलेलं आहे अर्जुनाचं, तेव्हा हे सारथ्य करताना ते भगवंत आहेत हो शेवटी. आणि म्हणूनच हा सगळी हे प्रयोजन आहे भगवंतांचं. प्रत्येकाला उठून या कलियुगामध्ये भगवद्गीता सांगणं हे खूप कठीण आहे. मग आपण इतकी आपली इंद्रिय सदोष आहेत, की प्रत्यक्ष भगवंत समोर येऊन आपल्याला सांगितलं तरीही आपलं तितकी इंद्रिय सदोष आहेत आणि तितकी आपली पात्रता नाही, की आपण जाणू शकू. आणि म्हणून हा भगवद्गीतेचा उपदेश हा अर्जुनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेला आहे. अर्जुन लढायला तयार नव्हता. कारण का? कारण रथ जेव्हा सेनयोर उभयोर मध्ये, की माझा रथ मधोमध घेऊन चला, जेव्हा अर्जुन विनंती करतो भगवंतांना, तेव्हा भगवंत आहेत हो ते. बरोबर योजना होती भगवंतांची आणि अशा ठिकाणी जाऊन रथ उभा केला, की जिथून अर्जुनाला आपले पितामह भीष्म दिसतायत, आपले गुरु द्रोणाचार्य दिसतायत. आणि म्हणूनच मग तिथेच अर्जुनाचा मन विषण्ण झालेलं आहे. अर्जुन खिन्न झालाय आणि अर्जुन युद्ध करायला तयार नाहीये. आणि तिथेच आपला प्रवास सुरू होतोय आध्यात्मिक. गीतेचं हे ज्ञान घ्यायला आपण सुरुवात करतो आहोत. ज्या गीतेचं ज्ञान घेणार आहोत त्याचं महात्म्यही अत्यंत थोर आहे हो. आणि खूप सुंदर आहे ते महात्म्य. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सः सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. हरे कृष्ण. मेधा माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व उपनिषदे गायीप्रमाणे आहेत आणि गायीचे दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत. अर्जुन हे वासरू आहे. गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त हे दूध पितात व उपभोग घेतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी. खूप छान. तर ही सगळी उपनिषद, मग जे आपलं शास्त्र, आपली जी उपनिषद आहेत, आपले जे काही वेद उपनिषद आहेत, ही सर्व गायीप्रमाणे आहेत. गायीला खूप महत्व आहे. जी गोमाता आहे आपली. आणि म्हणूनच या गायीचं दूध देणारे प्रत्यक्ष दोहन भगवंतांनी केलेलं आहे. हे दोहन करणारे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि त्याचं वासरू, त्याचं पहिलं दोहन, मग जे सेवन केलेलं आहे प्रत्यक्ष, ते त्यांच्या वासरांनी, त्यांच्या अर्जुनानी केलेलं आहे. परंतु जे कोणी अस्तिक आहेत, अस्तिक बुद्धीचे सर्व भक्त आहेत, त्यांना ह्या अमृताचं सेवन निश्चितच होणार आहे. आणि म्हणूनच ह्या गीतेच्या सुंदर अशा ज्ञानाला अमृत म्हटलेलं आहे. आणि पहिला श्रोता जरी अर्जुन असला तरी हे ज्ञान या अस्तिक बुद्धीच्या भाग्यवान भक्तांपर्यंत भगवंतांनी पोहोचवलेलं आहे. भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं हे ज्ञान या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून या अस्तिक बुद्धीच्या भक्तांनाच हे ज्ञान मिळू शकतं आणि तेच त्या दुधाचा, त्या अमृताचा आस्वाद घेऊ शकतात. असा हा अर्जुन विषाद योगाविषयी आपण काय जाणणार आहोत. मग या स्लाइड्स बोलतात, जसं मी म्हटलं, की खूप खूप धन्यवाद आहेत नामनिष्ठ प्रभू. 4:30 झालेत, अजून एक 10 मिनिटं निश्चित लागतील. कारण आपण पहिला अध्याय जो घेणार आहोत तो पूर्ण सार त्याचं जाणणार आहोत, की अर्जुन का विषाद झालेला आहे. युद्धाला सुरुवात झालेली आहे, शंख निनाद झालेले आहेत,
पण रथ मधोमध घेऊन गेलेले आहेत भगवंत. आणि भगवंतांची योजना आहे की कुठेतरी अर्जुनाला त्यांचे पितामह भीष्म समोर दिसतायत, द्रोणाचार्य दिसतायत, गुरु द्रोणाचार्य दिसतायत. आणि तिथेच अर्जुनाचा कुठेतरी थरथर झालेला आहे हो. अंगाचा अंग थरथर कापतंय, घाम आलाय आणि त्याच्या हातातनं गळून पडतायत शस्त्र, कारण मी हे युद्ध करू शकत नाही. आणि तोच अर्जुन आपल्याला मधोमध दिसतोय, पण आपल्याला डाव्या बाजूला कोण दिसताय? तर धृतराष्ट्र आहेत, जे जन्मांदाजे जे संजय ज्यांना पूर्णपणे सगळा वृत्तांत पोहोचवतोय, ज्यांच्यापर्यंत त्या धृतराष्ट्रांच्या तोंडी पहिला श्लोक आहे. आणि जो दुर्योधन धृतराष्ट्रांचा पुत्र, त्याची प्रतिक्रिया काय आहे, या 3 योद्ध्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला या पहिल्या अध्यायामध्ये जाणायच्या आहेत. की मग जेव्हा रचना बघितली तेव्हा त्या दुर्योधनाची अवस्था काय झाली हो, आश्चर्यकारक भीती मनामध्ये आहे की काय होणार आहे आता या युद्धामध्ये. कारण अधर्म आहे, मनामध्ये कपट आहे, द्वेष आहे, ज्या आपल्याच बंधूंशी किती वाईट वागणूक दिलेली आहे त्यांना. आणि म्हणूनच त्याच पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला काय जाणायचंय, पहिला श्लोक वाचायचा आहे, जो धृतराष्ट्रांच्या तोंडी आणि काय सांगतोय आपल्याला. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. बघा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्र जे आपण बऱ्याच सणासमारंभांना किंवा काही शुभ असेल तेव्हा दूध ओतू घालवतो, ज्याला धार्मिक कार्यांना बरंच शुभ मानलं जातं, अशा या धार्मिक ठिकाणी, कुरुक्षेत्रासारख्या धार्मिक ठिकाणी हे युद्ध सुरू झालेलं आहे. परंतु धृतराष्ट्राच्या मनामध्ये काय आलेलं आहे, ज्यांनी संजयाला हा प्रश्न करण्याचं कारण काय होतं? कारण त्यांनी दुधामध्ये कुठेतरी मिठाचा खडा टाकतो किंवा लिंबू पिळतो, त्याप्रमाणे त्यांनी आपले पुत्र आणि पंडूचे पुत्र यांना वेगळं केलेलं आहे. जसं त्या दुधामधून लिंबू पिळल्याने पाणी आणि पनीर कसा तो भाग वेगळा होतो, त्याप्रमाणे त्या धृतराष्ट्रांनी आपल्या पुत्रांना पंडूच्या पुत्रांपासून वेगळं संबोधित केलेलं आहे. मामकः म्हणजे माझे पुत्र आणि पांडवाश्चैव पंडूचे पुत्र. हे काय करत आहेत या ठिकाणी? का हा प्रश्न मनामध्ये आला? कारण धर्मक्षेत्रासारखं ठिकाण आहे आणि पांडव हे दैवी स्वभावाचे आणि अत्यंत त्याला माहिती होतं धृतराष्ट्रांना की पांडव कसे आहेत. आणि म्हणूनच या धर्मक्षेत्राच्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये जर त्यांच्या निर्मळ सात्विक भावना कुठेतरी उचंबळून आल्या तर हे युद्ध होईल की नाही, आपल्या पुत्रांना हे युद्ध करता येईल की नाही, जिंकता येईल की नाही, मग त्यांना राज्य करायला मिळेल की नाही, या सगळ्या प्रश्नांचा मनामध्ये कुठेतरी सगळं दाटी केलेली होती. आणि म्हणूनच तो संजयाला विचारतायत की किम पूर्वत संजय. मग जिथे एखादी ताट जर तुमच्या समोर जेवायला आणून ठेवलं तर तुम्ही जेवणार नाही तर काय करणार हो? कोणी एखादी मनुष्य जिथे कुरुक्षेत्रावरती युद्धाच्या ठिकाणी युद्ध नाही होणार तर काय होणार? मग का हा प्रश्न मनामध्ये आला? कारण मनामध्ये कपट आहे, मनामध्ये बघा कशी कूटनीती आहे आणि म्हणूनच कसे मनामधल्या प्रतिक्रिया आहेत की मग काय होणार आहे आणि कशा प्रकारे हे युद्ध होईल की नाही, हे कुठेतरी साशंक झालंय त्याचं मन. आणि तोच दुर्योधन जो धृतराष्ट्रांचा पुत्र आहे, त्याची अवस्था काय झालीये मग, की जो आपल्या द्रोणाचार्यांसारख्या गुरूंना प्रश्न विचारतोय. कारण ज्या द्रोणाचार्यांचं दृष्टद्युम्न, बघा द्रुपद राजा, ज्या द्रौपदीचे वडील, त्यांचाच मुलगा दृष्टद्युम्न जो पांडवांच्या पक्षातला असतो, की ज्यांनी इतकी सुंदर रचना केली की कमी सैन्य असून पण मग तुम्ही मग ज्या द्रोणाचार्यांना कुठेतरी पार्श्वभूमी अशी होती की ज्या द्रोणाचार्यांचा द्रुपदाशी कुठेतरी संबंध योग्य नसले तरीही त्यांनी त्यांच्या पुत्राला ज्ञान मात्र योग्य प्रकारे दिलेलं होतं, कुठलंही कमी ज्ञान दिलेलं नव्हतं. आणि म्हणूनच इतकी सुंदर कशी काय रचना करू शकलेले आहेत, असा प्रश्न आपल्या गुरूंना दुर्योधन विचारतोय की ज्याच्यामुळे त्याला भीती वाटते की काय होणार. इतकी जर युद्धाची रचना सज्ज आहेत पांडव, तर मग काय होणार आहे आपलं. आणि इतकी विशाल पांडव सेना पहा. आणि म्हणून अशी कुठेतरी मनामध्ये आश्चर्यकारक भीती, अशा या प्रतिक्रिया आपल्याला जाणायच्या आहेत.
आणि मग कुठेतरी युद्धाला सुरुवात होताना सर्वांचे शंख फुंकले गेलेले आहेत. मग ज्या पांचजन्य देवदत्त, ज्या भगवंतांनी आपला शंख, ज्या अर्जुनांनी आपला शंख, ज्या पांडवांनी, मग धर्मराजांनी, युधिष्ठिर, धर्मराज आणि मग प्रत्यक्ष पितामह भीष्मांनी सुद्धा सर्वांनी आपले शंख फुंकलेले आहेत. आणि या युद्धाची घोषणा झालेली आहे. सघोषोधार्तराष्ट्राणाम हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन्. हरे कृष्ण. मेधा माताजी. हरे कृष्ण माताजी. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्यांच्या मनामध्ये कपट आहे, हो, शंख निनाद झालेला आहे, जी युद्ध पुकारले आणि युद्धाची सुरुवात घोषणा झालेली आहे, परंतु कुणाची हृदय विदीर्ण झाली? मग ज्यांच्या मनामध्ये कपट आहे, जे अधर्माच्या बाजूनी आहेत. पांडव पुत्रांचं नाही काही झालं, परंतु त्या धृतराष्ट्र पुत्रांची हृदय मात्र विदीर्ण झालेली आहेत. कुठेतरी मनामध्ये शंका होती की काय होणार आहे या युद्धामध्ये आपलं. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला याच अध्यायामध्ये जाणता येत आहे की या धर्माचीच कुठेतरी प्रतिष्ठापना, पुनर्स्थापना होण्यासाठी जे भगवंत प्रत्यक्ष अर्जुनाबरोबर होते, जे 18व्या अध्यायापुढे आपण बघतो की अगदी शेवटच्या श्लोकामध्ये की जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि जिथे हा वीर योद्धा आहे, तिथे निश्चितच विजय आहे. आणि त्याचीच कुठेतरी आपण म्हणतो की ज्याची घोषणा पहिल्या अध्यायामध्ये झालेली आहे. आणि म्हणून जी विजयाची 9 कारणं, हे युद्ध हे पांडवांच्याच बाजूनी ज्याचा विजय झालेला आहे, अशा या युद्ध विजयाची 9 कारणं आपल्याला जाणायची, ज्याचा क्विज मध्ये तुम्हाला निश्चितच कुठेतरी उल्लेख येईल. मग पहिलं कारण काय? तर धर्मक्षेत्र. ज्या धर्मक्षेत्रावरती हे युद्ध झालंय, दिव्य रोध जो सूर्यानी अर्जुनाला दिलेला असतो, कपिध्वज की ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांबरोबर जे सेवक हनुमंत, ते आता सुद्धा भगवंतांबरोबर राम तेच कृष्ण, हो. आणि म्हणून आता जे रथावरती आरूढ आहेत कृष्ण, त्यांच्या बरोबर आजही हनुमंत आहेत. ज्या कपिध्वज म्हणजे ज्या ध्वजावरती हनुमंतांचं चित्र आहे. शंखनाद, ज्या शंखांना निरनिराळे शंख फुंकले गेलेले आहेत, हे अतिशय शुभ असं लक्षण. आणि त्यांचा शंख निनाद, गांडीव, धनुष्य, पशुपशास्त्र जे अर्जुनाला गेलेलं आहे, ज्या युद्धामध्ये इंद्राकडून जे पशुपशास्त्र अर्जुनाला दिलं गेलंय, त्यक्त जीविता, की जो प्रत्येक अर्जुनाच्या पक्षातील, मग पांडवांच्या पक्षातील प्रत्येक वीर हा तयार आहे आपला बळी द्यायला या युद्धामध्ये. आणि म्हणूनच त्याला त्यक्त जीविता म्हटलेलं आहे. मोक्षदा एकादशी, ज्या गीता जयंती साजरी केली जाते, ज्या दिवशी ही भगवद्गीता सांगितली गेली, तो मोक्षदा एकादशीचा दिवस होता. आणि जिथे ऋषिकेश, प्रत्यक्ष ऋषिकेश, जे भगवंत आहेत आणि जे सर्व इंद्रियांचं नियमन करणारे आहेत, जे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत, त्यांची पत्नी भाग्यलक्ष्मी, जिथे लक्ष्मी आहे तिथे ऋषिकेश आले, आणि जिथे ऋषिकेश आहेत तिथे भाग्यलक्ष्मी आहे. अशी ही 9 विजयाची कारणं जाणून घ्यायची आहेत, जी पहिल्याच अध्यायामध्ये आपल्याला जाणता येतात. आणि त्याच्यानंतर मात्र मग जिथे अर्जुनाने का जाणून घ्यायचं आहे, हे पुढे जाऊन सगळ्याचं विश्लेषण, मग कसा हा विजय प्राप्त झाला आणि कशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाचं मनोबल वाढवलेलं आहे. कारण अर्जुनाच्या मनामध्ये विषाद निर्माण झालेला आहे, अर्जुनाचं मन विषण्ण झालंय बघा, हो. ज्या तिसरी प्रतिक्रिया आपण बघतो आहोत, ती अर्जुनाची प्रतिक्रिया, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. कारण तो हे युद्ध करू शकणार नाहीये. आपल्याच भावंडांच्या विरुद्ध, आपल्याच गुरूंच्या विरुद्ध, आपल्याच पितामहांच्या विरुद्ध मी कसा काय युद्ध करू शकतो? मला त्याच्यामध्ये अजिबात आनंद नाही, हे दुसरं कारण आहे. पण त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली आपल्याच भावंडांविषयी. जो दुर्योधन इतका कुठेतरी कठोर आहे, इतके कठोरपणे वागलेले आहेत पांडवांशी, की ज्यांना मारायची, ज्यांना कितीतरी मरणोत्तर अशा यातनांना सहन करायला लागलेलं आहे.
इतका अपमान सहन करायला आलेला आहे, परंतु त्या निर्मळ अशा त्या सात्विक मनाच्या अर्जुनाच्या, जो भगवंतांचा लाडका भक्त आहे, आणि अशा या अर्जुनाच्या निर्मळ मनामध्ये निश्चितच आपल्या भावंडांविषयी करुणा आणि दया निर्माण झालीये, की मी माझ्या भावंडांशी युद्ध करू शकत नाही. त्याच्या मनातली करुणा आपल्याला चेहऱ्यावरती दिसतीये. त्याला कुठलाही आनंद वाटत नाही. दुसरं कारण म्हणजे की माझ्याच भावंडांच्या विरुद्ध मी युद्ध करून मला काय आनंद मिळणार आहे? मला ते राज्य जरी मिळालं, सगळं मिळालं, तरी मी काय करणार आहे त्याचं? आणि म्हणूनच आपल्याच गुरूंविरुद्ध लढणं, आणि जर ते लढता लढता माझ्याकडनं गुरुहत्या झाली, माझ्याकडनं जर मारले गेले आपले पितामह आणि आपले गुरु द्रोणाचार्य, तर किती पाप मला लागेल, गुरुहत्येचं पाप मला लागेल. हे तिसरं कारण त्याच्या मनामध्ये आहे. आणि मग या सगळ्यामध्ये जे वीर, हे राजे रजवाडे जे पांडवांच्या पक्षामध्ये आहेत, ते बळी द्यायला तयार आहेत. त्यक्त जीविता आपण म्हटलंय त्यांना. परंतु मग या सगळ्यांच्या कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण होणार आहे. त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं काय, कशा प्रकारे पुढे चालणार आहे, आणि कशा प्रकारे पुढे मग पुढची गोष्ट कशी, पुढचं भविष्यामध्ये काय होणार आहे या सगळ्याचं, त्यांची कुटुंब कशी पुढे भविष्य परंपरा चालवणार आहे. या सगळ्याचं कुठेतरी खूप मनामध्ये गदारोळ झालेला आहे अर्जुनाच्या, आणि मन त्याचं अतिशय विषण्ण झालेलं आहे. आणि म्हणूनच त्याचं मन असमंजस झालंय. तो ठरवूच शकत नाही, मी युद्ध करायला हवंय का करायला नाही. आणि असा असमंजस झालेला अर्जुन आपली शस्त्र खाली ठेवून देतोय, आणि तो युद्धाला तयार नाहीये. आणि म्हणूनच ज्या कारणांना आपण सांगितलं, ती 5 कारणं म्हणजे करुणा वाटतेय मनात, आनंद वाटत नाहीये, पाप वाटतंय आपण जे करणार आहोत, कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका आहे, आणि अर्जुन असमंजस झालेला आहे. जसं मी म्हंटल की पुढची 10 मिनिटं आपल्याला लागणार आहेत, तशी वरची आपण थोडी वेळ ह्याच्यासाठीच घेतलाय. आणि म्हणूनच या पहिल्या अध्यायाला आपण या प्रकारे इति प्रथमोध्याय समाप्त, हा आपण अर्जुन विषाद होण्यापर्यंत इथे जाणलंय. इतका सुंदर अप्रोच आहे, आणि इतकं सुंदर असं ज्ञान आपण घेणार आहोत, की प्रत्येक गोष्ट आपण जाणणार आहोत. पहिला अध्याय भगवंत काहीही बोलत नाहीयेत, आपल्या भक्ताकडून त्यांनी सर्व जाणून घेतलेलं आहे. आणि उद्याच्या दुसऱ्या अध्यायापासून आपण भगवंतांच्या उपदेशाला सुरुवात करणार आहोत. कारण मनातली जी भीती, मग ज्या 3 व्यक्तींच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या, आणि त्याच्यामध्ये अर्जुनाची प्रतिक्रिया ही अशा प्रकारे होती, की ज्या कारणांना अर्जुनाने सांगितलेलं आहे, त्या प्रत्येक कारणांना भगवंत त्याचं निराकरण करणार आहेत, आणि त्याचं निरसन करणार आहेत त्याच्या प्रश्नाचं. आणि तू काय विचार करतो आहेस, आणि काय विचार करायला पाहिजे आहेस, या सर्वांचं ज्ञान भगवंत देणार आहे. आणि म्हणून हा कर्मयोग, जसं मी विभागणी आपण श्लोकांची जाणली, तसे हे पहिले 6 अध्याय आपल्याला कर्मयोगाविषयी जाणायचे. 7 ते 12 याच्यामध्ये प्रत्यक्ष भक्ती जाणायची आहे, आणि 13 ते 18 या भक्तीला कशा प्रकारे, या भक्तीमध्ये जाण्यासाठी काय ज्ञान घ्यायचंय, अशा ज्ञान योगाला आपल्याला जाणायचं आहे. अशा प्रकारे आपण पहिल्या अध्यायाची समाप्ती केलेली आहे. भगवंतांच्या चरणी साष्टांग दंडवत आहे पुन्हा एकदा. आणि या पहिल्या अध्यायाला आपण सांगता केली आहे. पहिला अध्याय समाप्त केलेला आहे. मी सगळ्यांना अनम्यूट एकदम करू शकत नाही, तर आपण एकेकाला अनम्यूट करूया. पहिला अध्याय संपलेला आहे इथे. तर कुणाला काही प्रश्न असतील, सर्वात पहिले मी शेअरिंग स्टॉप करते, आणि कुणालाही काही प्रश्न असतील तर विचारू शकाल. मी रेकॉर्ड